डिअर स्टुडंट्स, या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बीइंग नेबरली या पाठाचा दुसरा म्हणजेच शेवटचा भाग अभ्यासूया. पहिल्या भागात आपण पाहिले होते की मार्च व लॉरेन्स फॅमिली यांची घरे एकमेकांच्या शेजारी आहेत. मार्च फॅमिलीमध्ये मेग, जो, बेथ व एमी या 4 बहिणी त्यांच्या आईसोबत राहतात. तर मिस्टर लॉरेन्स व त्यांचा नातू लॉरी हे दोघे शेजारच्या एका मोठ्या घरामध्ये राहतात. त्यांच्याकडे अनेक नोकरचाकर आहेत. हे एक श्रीमंत कुटुंब आहे. एके दिवशी दुपारी जो आपल्या आईची परवानगी घेऊन आजारी असलेल्या लॉरी या मुलाला भेटण्यासाठी त्याच्या घरी जाते. तिच्या एका हातामध्ये आईने दिलेली एक डिश आहे व दुसऱ्या हातामध्ये 3 मांजरीची पिल्लं आहेत. आता पाहूया या पुढील भाग, ज्यामध्ये लॉरी व जो यांच्यातील संवाद आहे. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 5 पहा. Here I am, bag and baggage, she said briskly. Mother sent her love and was glad if I could do anything for you. Meg wanted me to bring some of her blancmange. She makes it very nicely, and Beth thought her cats would be comforting. I knew you would laugh at them, but I couldn't refuse. She was so anxious to do something. आणि या ठिकाणी जो लॉरी याला सांगते, हे माझं सामान. ती पुढं सांगते की आईने तुझ्यासाठी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. या ठिकाणी एक शब्द आहे पहा, ब्रिस्कली, BRISKLY. ब्रिस्कली मीन्स क्विकली. यानंतर पुन्हा जो सांगते की मेघने तुझ्यासाठी ब्लामांज म्हणजे आल्मंड फ्लेवर्ड मिल्क पडिंग, बदाम टाकून दुधापासून केलेला एक पदार्थ जो की मेघने बनवलेला आहे आणि तो लॉरीसाठी दिलेला आहे. ती पुढं सांगते की बेथने तिची 3 मांजरीची पिल्लं हे तुझ्या मनोरंजनासाठी पाठवून दिलेली आहेत. अशा प्रकारे हे सगळं साहित्य घेऊन जो लॉरी याच्या रूमसमोर उभी असते. इट सो हॅपन्ड दॅट बेथ्स फन्नी लोन वॉज जस्ट द थिंग फॉर इन लाफिंग ओव्हर द किड्स. लॉरी forgot his bashfulness and grew sociable at once. या ठिकाणी काही नवीन शब्द आहेत पहा. फन्नी लोन म्हणजे फन्नी आयडिया किंवा गमतीशीर अशी प्रकारची कल्पना. किड्स, KITS, किड्स मीन्स किटन्स, मांजरीची पिल्लं. बॅशफुलनेस म्हणजे लाजळूपणा, शायनेस. आणि सोशिएबल म्हणजे फ्रेंडली. आणि या ठिकाणी ही जी मांजरीची पिल्लं पाठवण्याची बेथची कल्पना आहे, ही कल्पना पाहूनच लॉरी हा जो आपला लाजळूपणा आहे तो विसरून जातो आणि तो अगदी फ्रेंडली किंवा मुक्तपणाने बोलू लागतो. दॅट लुक्स टू प्रेटी टू ईट, ही सेड, स्माइलिंग विथ प्लेजर ॲज जो अनकव्हर्ड द डिश अँड शोड the blancmange surrounded by a garland of green leaves and the scarlet flowers of Amy's pet geranium. आणि या ठिकाणी दॅट लुक्स टू प्रेटी टू ईट आणि ब्लामांजकडे पाहून लॉरी सांगतो ही अतिशय अशा प्रकारं सुंदर हे डिश आहे आणि असं वाटतं की आपण खाऊच नये. इट इजंट एनिथिंग, only they all felt kindly and wanted to show it. Tell the girl to put it away for your tea. It's so simple. You can eat it, and being soft, it will slip down without hurting your sore throat. What a cozy room this is. यानंतर पुन्हा जो बोलत राहते. ती म्हणते they all felt kindly and wanted to show it. सर्वांनाच, आमच्या कुटुंबातील सर्व मेंबर्सना असं वाटतं की तुला काहीतरी आपण मदत केली पाहिजे किंवा तुला थोडंसं आनंदी ठेवलं पाहिजे कारण तू आजारी आहेस. आणि हे जे काही दिलेलं ब्लामांज ही डिश आहे किंवा हा पदार्थ आहे तो अगदी तो सहजपणे तू खाऊ शकशील. ती परत मध्येच विचारते, व्हॉट अ कोझी रूम दिस इज. कोझी मीन्स कम्फर्टेबल. ही रूम खूपच कम्फर्टेबल, खूपच उबदार अशा प्रकारची आहे असं ती म्हणते. इट माइट बी if it was kept nice, but the maids are lazy and I don't know how to make them mind. It worries me though. यानंतर लॉरी सांगतो की जर व्यवस्थित ठेवली
तरी रूम खूपच छान आहे, परंतु आमच्याकडं जे मेड्स म्हणजे जे काही लेडीज सर्वंट्स आहेत त्या खूपच आळशी आहेत आणि त्यांना कशाप्रकारे काम सांगावं हेच मला कळत नाही. I will write it up in 2 minutes, for it only needs to have the hearth brushed, so and the things made straight on the mantelpiece, so and the books put here and the bottles there and your sofa turned from the light and the pillows plumped up a bit. Now then you are fixed. यानंतर या ठिकाणी जो सांगते की अगदी 2 मिनटामध्ये आपण रूम अगदी काय म्हणूया फ्रेश करू शकतो किंवा व्यवस्थितपणे ठेवू शकतो. ती म्हणते इट नीड्स टू हॅव द हर्थ ब्रश्ड, HEARTH, हर्थ मीन्स फायर प्लेस. त्या ठिकाणी प्रचंड थंडी असल्यामुळं ज्या ठिकाणी लावलेली शेकोटी असते ते ठिकाण म्हणजेच हर्थ. ती पुढं सांगते द थिंग्स मेड स्ट्राईट ऑन द मेंटल पीस. मेंटल पीस म्हणजे स्ट्रक्चर अबव द फायर प्लेस. हे जे काही फायर प्लेसच्या वरची जागा आहे दॅट इज मेंटल पीस. नंतर या उशा थोड्याशा फुगवल्या पाहिजेत आणि सोफा प्रकाशातून थोडासा बाजूच्या एरियामध्ये किंवा ज्या ठिकाणी फारसा प्रकाश नाही तिथं सरकवला पाहिजे. अँड सो ही वॉज फॉर ॲज शी लाफ्ड अँड टॉक्ड, जो हॅड whisked things into place and given quite a different air to the room. Laurie watched her in respectful silence, and when she beckoned him to his sofa, he sat down with a sigh of satisfaction, saying gratefully, "How kind you are. Yes, that's what it wanted. Now please take the big chair and let me do something to amuse my company." आणि अगदी 2च मिनटामध्ये अगदी बोलत बोलत जो सर्व सामान योग्य ठिकाणी ठेवून देते आणि ही सगळी कृती लॉरी अगदी कौतुकाने किंवा आश्चर्याने पाहत असतो. पूर्ण झाल्याच्या नंतर इथं म्हटलं पा शी बेकंड हिम टू हिज सोफा, BECKONED. बेकंड मीन्स हाताने बस अशा प्रकारे इशारा करणे किंवा बेकन मीन्स जस्चर. आणि यानंतर लॉरी अगदी समाधानाने सांगतो हाऊ काइंड यू आर, यू आर व्हेरी काइंड. आणि आता मी तू थोडंसं काहीतरी मनोरंजन करतो किंवा तुला काहीतरी सांगतो अशा प्रकारे लॉरी जो हिला सांगतो. नो, आय केम टू अम्यूज यू. शॅल आय रीड अलाउड? अँड जो लुक्ड अफेक्शनेटली टुवर्ड सम इन्व्हायटिंग बुक्स नियर बाय. यानंतर जो सांगते की मीच तुझं मनोरंजन करण्यासाठी आलेली आहे, तेव्हा तुझ्यासाठी मी काही पुस्तक वाचू का? थँक्यू, आय हॅव रेड ऑल दोज अँड इफ यू डोंट माइंड आय वूड रादर टॉक, आन्सर्ड लॉरी. लॉरी सांगतो की जवळपास सगळीच पुस्तकं मी वाचलेली आहेत आणि मी थोडंसं बोलू का किंवा मला बोलू दे. नॉट अ बिट, आय विल टॉक ऑल डे इफ यू विल ओनली सेट मी गोईंग. बेथ सेज आय नेव्हर नो वेन टू स्टॉप. इज बेथ द रोझी वन who stays at home good deal and sometimes goes out with a little basket? asked Laurie with interest. यानंतर नॉट अ बिट, आय विल टॉक ऑल द डे. या ठिकाणी जो सांगते की मी दिवसभर बोलू शकते आणि माझी बहीण बेथ तर नेहमी म्हणते की मला कुठं थांबावं बोलत असताना हे काही कळत नाही. यानंतर लॉरी विचारतो बेथ म्हणजे कसं म्हटलं तर पा द रोझी वन, जे नेहमीच घरी राहते आणि कधीतरी छोटीशी बास्केट घेऊन घराबाहेर पडते. यस, दॅट्स बेथ. शी इज माय गर्ल अँड अ रेग्युलर गुड वन शी इज टू. नंतर जो सांगते की तीच, तो म्हणतोस तीच बेथ आहे. द प्रेटी वन इज मेग अँड द कर्ली हेअर्ड वन इज ॲमी, आय बिलीव. यानंतर लॉरी पुन्हा राहिलेल्या 2 बहिणींची पण ओळख सांगतो आणि म्हणतो की जी सुंदर दिसते ती मेग आहे आणि कर्ली हेअर्ड कुर्ल्या केसांची जी मुलगी आहे ती एमी आहे असं मला वाटतं. हाऊ डिड यू फाइंड दॅट आऊट? आणि यानंतर जो विचारते की तुला हे सगळं कसं माहिती? लॉरी कलर्ड अप बट आन्सर्ड फ्रँकली. इथं पहा कलर्ड अप म्हणजे एम्बॅरस्ड असं विचारल्याच्या नंतर लॉरी थोडासा लाजून म्हणाला. काय म्हणतो पहा, वाय? You see, I often hear you calling to one another, and when I am alone up here, I can't help
looking over at your house. You always seem to be having such good times. I beg your pardon for being so rude, but sometimes you forgot to put down the curtain at the window where the flowers are, and when the lamps are lighted, it's like looking at a picture to see the fire and you all around the table with your mother. यानंतर याचं स्पष्टीकरण लॉरी देतो आणि सांगतो की बऱ्याच वेळा मी या ठिकाणावरून तुमच्या घराकडे पाहत असतो आणि जेव्हा तुमच्या खिडकीचे पडदे हे लावलेले नसतात तेव्हा तुम्ही 4 बहिणी आणि तुमची आई हे सर्व दृश्य मी पाहतो. पुढं कसं म्हटलं पहा, आय बेग युअर पार्डन फॉर बिईंग सो रूड. माझं हे वर्तन किंवा असं पाहणं शेजाऱ्याच्या घरामध्ये हे काही बरोबर नाही, परंतु हे असं मी बऱ्याच वेळा पाहतो. या ठिकाणी असं लॉरी हे मान्य करतो. हर फेस इज राईट ऑपोजिट अँड इट लुक्स सो स्वीट बिहाइंड द फ्लावर्स. आय कांट हेल्प वॉचिंग इट. I haven't got any mother, you know. And Laurie poked the fire to hide a little twitching of the lips that she could not control. आणि बोलत बोलत लॉरी नंतर पुढं सांगतो, जेव्हा हर फेस इज राईट ऑपोजिट, हर मीन्स जोची आई, जोज मदर, आणि तुझ्या आईचा चेहरा हा इकडं प्रकाशाकडं असतो आणि हे सगळं दृश्य एक आनंदी कुटुंब मी नेहमी पाहत असतो आणि तुला माहितीच आहे की मला माझी आई नाही. आणि असं म्हणत असताना लॉरी थोडासा भावनिक होतो. इथं म्हटलं पहा, लॉरी पोक्ड द फायर. पोक्ड म्हणजे टू पुश समथिंग. लॉरी हे जे काही फायर प्लेस त्या ठिकाणी थोडीशी काहीतरी हालचाल करतो आणि आपल्या इमोशन्स, आपल्या भावना लपवण्याचा प्रयत्न करतो. द सॉलिटरी हंग्री लुक इन हिज आईज वेंट स्ट्रेट to Joe's warm heart. She had been so simply taught that there was no nonsense in her head, and at 15 she was as innocent and frank as any child. आणि यानंतर जोच्या लक्षामध्ये येतं की हा अगदी सॉलिटरी म्हणजेच लोनली, एकाकी मुलगा आहे आणि अगदी कुटुंबातसुद्धा तो एकटाच राहतो. त्याचे आजोबा आणि हा लॉरी दोघेच वेळा मोठ्या घरामध्ये राहतात. आणि यानंतर इथं कसं म्हटलं पहा, सी हॅड बीन सो सिम्पली टॉट दॅट देर वॉज नो नॉनसेन्स इन हर हेड ॲट द एज ऑफ 15. आणि अगदी 15व्या वर्षीच या ठिकाणी हा प्रसंग घडलेला आहे. तेव्हा जो आणि लॉरी हे दोघेही अगदी इनोसंट चिल्ड्रन आहेत, अशा प्रकारे सांगितलेली माहिती आहे. लॉरी वॉज सिक अँड लोनली and feeling how rich she was in home and happiness. She gladly tried to share it with him. Her face was very friendly and her sharp voice unusually gentle as she said. लॉरी हा आजारी आहे, एकाकी आहे आणि कुटुंबामध्ये तो नेहमी एकटा असल्यामुळं तो काही फारसा आनंदी राहत नाही. तेव्हा जो स्वतःविषयी आणि स्वतःच्या कुटुंबाविषयी त्याला माहिती सांगते. वी विल नेव्हर ड्रॉ दॅट कर्टेन एनीमोर अँड आय गिव्ह यू लीव टू लुक ॲज मच ॲज यू लाईक. आय जस्ट विश दो इंस्टेड ऑफ पिपिंग यू वुड कम ओव्हर अँड सी अस. मदर इज सो स्प्लेंडिड. शी वुड डू यू heaps of good, and Beth would sing to you if I begged her to, and Amy would dance. Meg and I would make you laugh over our funny stage properties, and we would have jolly times. Wouldn't your grandpa let you? आणि यानंतर जो सांगते की यानंतर आम्ही तो पडदा किंवा कर्टेन बंद करणार नाहीत आणि तू जेव्हा इच्छा होईल तेव्हा तो आमच्या कुटुंबाकडे किंवा आमच्या घराकडे पाहू शकतोस. यानंतर ती पुन्हा म्हणते की असं PEEP म्हणजे टू सी किंवा पाहणे, असं पाहण्यापेक्षा तो आमच्या घरीच का येत नाहीस. ती पुढं सांगते, मदर इज सो स्प्लेंडेड. स्प्लेंडेड मीन्स मदर इज एक्सलंट लेडी आणि तुझ्यासाठी ती बऱ्याचशा गोष्टी काही करू शकते. बेथ, ॲमी आणि मेग या माझ्या 3 बहिणीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारे तुझं मनोरंजन करतील की तुझ्याशी गप्पा गोष्टी करू शकशील, परंतु तुला आमच्या घरी येण्यासाठी तुझे आजोबा
परवानगी देतील का. इथं क्वेश्चन आहे पहा, वुडंट युअर ग्रँडपा लेट यू, तुझे ग्रँडपा तुला परमिशन देतील का. आय थिंक ही वुड इफ युअर मदर आस्क्ड हिम. ही इज व्हेरी काइंड दो ही डज नॉट लुक सो अँड ही लेट्स मी to do what I like pretty much. Only he is afraid I might be a bother to strangers, began Laurie, brightening more and more. यानंतर लॉरी सांगतो की मला वाटतं की जर तुझ्या आईने विचारलं तर माझे आजोबा नक्कीच परवानगी देतील. ते प्रेमळ आहेत परंतु तसे वाटत नाहीत आणि त्यांना एकच चिंता वाटते की मी अनोळखी लोकांना त्रास देईन का. नंतर पहा, we are not strangers, we are neighbors, and you needn't think you would be a bother. We want to know you, and I have been trying to do it this ever so long. We haven't been here a great while, you know, but we have got acquainted with all our neighbors but you. यानंतर जो सांगते की आपण काही अनोळखी नाहीत. हे शब्द पहा, स्ट्रेंजर्स म्हणजे अनोळखी व्यक्ती, तर आपण शेजारी आहोत आणि जवळपासच्या संपूर्ण कुटुंबामध्ये आम्ही तेथील लोकांना ओळखतो, फक्त तूच एक अपवाद होतास. यू सी ग्रँडपा लिव्ज अमंग हिज बुक्स अँड डझंट माइंड मच व्हॉट हॅपन्स आउटसाइड. मिस्टर ब्रूक माय ट्युटर डझंट स्टे हिअर यू नो अँड आय हॅव नो वन to go about with me, so I just stop at home and get on as I can. यानंतर आपलं जे काही दुःख आहे ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न लॉरी करतो आणि तो सांगतो की आजोबा हे नेहमी त्यांच्या पुस्तक वाचनामध्ये बिझी असतात आणि माझे शिक्षक किंवा ट्युटर, प्रायव्हेट टीचर इज ट्युटर, माझे ट्युटर मिस्टर ब्रूक हे सुद्धा इथं राहत नाहीत, तेव्हा मी कसा तरी आपला वेळ काढत राहतो. That's bad. You ought to make an effort and go visiting everywhere you are asked. Then you will have plenty of friends and pleasant places to go to. Never mind being bashful. It won't last long if you keep going. यानंतर जो सांगते हे काही बरोबर नाही. That's bad. आणि यासाठी तू प्रयत्न केले पाहिजेस, तू बाहेर गेलं पाहिजे, मित्रमैत्रिणींशी बोललं पाहिजे, तरच तुला अनेक मित्र मिळू शकतात आणि तू अनेक ठिकाणी जाऊन अगदी मौज मजा करू शकतोस. अशा प्रकारे लाजाळू असणं हे काही बरं नाही. लॉरी टर्न रेड अगेन बट वॉजंट ऑफेंडेड ॲट बिंग अक्युज्ड ऑफ बॅशफुलनेस फॉर देअर वॉज सो मच गुडविल इन जो. इट वॉज इम्पॉसिबल नॉट टू टेक हर ब्लंट स्पीचेस ॲज काइंडली ॲज दे वेअर मीन. यानंतर लॉरी थोडासा चकित होतो त्याला पुन्हा लाजाळू म्हटल्याबद्दल, परंतु तो विचार करतो की जो इज अ गुड गर्ल, ती एक चांगली मुलगी आहे आणि तिच्या मनामध्ये असा काही वाईट विचार नाही, म्हणून तो हे शब्दसुद्धा लाजाळूपणाचे अगदी सहजपणे ऐकून घेतो. डोंट यू लाईक युअर स्कूल आस्क्ड द बॉय चेंजिंग द सब्जेक्ट आफ्टर अ लिटल पॉज ड्युरिंग विच ही स्टार्टेड ॲट द फायर अँड जो लुक्ड अबाउट हर वेल प्लीज्ड. यानंतर विषय बदलत द बॉय म्हणजेच लॉरी विचारतो, डू यू लाईक युअर स्कूल, तुझी शाळा तुला आवडते का. डोंट गो टू स्कूल, आय एम अ बिझनेसमन गर्ल, आय मीन आय गो टू वेट ऑन माय ग्रेट अँट अँड अ डिअर क्रॉस ओल्ड सोल शी इज टू, आन्सर्ड जो. यानंतर जो सांगते, आय डोंट गो टू स्कूल, मी शाळेत जात नाही, आणि पुढं म्हणते मी एक बिझनेसमन बिझनेस गर्ल आहे आणि माझी जी ग्रेट आंट म्हणजे आजी आहे तिच्याकडं मी कामाला जाते. या ठिकाणी पहा, टू वेट ऑन हा शब्द आहे. टू वेट ऑन मीन्स टू सर्व. आय गो टू सर्व माय ग्रेट अँट, आणि ती पुढं सांगते की माझी ही आजी ग्रेट अँट म्हणजे एक रागीट आणि म्हातारी स्त्री आहे. या ठिकाणी शब्द आहे पहा, क्रॉस, CROSS, cross means angry. Laurie opened his mouth to ask another question, but remembering just in time that it wasn't manners to make too many inquiries about
people's affairs. He shut it again and looked uncomfortable. यानंतर लॉरी याला असा विचार येतो की आपण या ग्रेट आंटविषयी किंवा आजीविषयी आणखी काही प्रश्न विचारले पाहिजेत, परंतु त्याला असं वाटतं की लोकांच्या खाजगी आयुष्याबद्दल असे प्रश्न विचारणं काही योग्य नाही, म्हणून तो शांत बसतो. बट ही फील्स अनकम्फर्टेबल. जो liked his good greetings and didn't mind having a laugh at Aunt March, so she gave him a lively description of the fidgety old lady, her fat poodle, the parrot that talked Spanish, and the library where she reveled. आणि यानंतर जो हे जे काही लॉरीचं वर्तन आहे ते तिला आवडतं. इथं म्हटलं पहा गुड ब्रेडिंग मीन्स गुड मॅनर्स. लॉरीचे गुड मॅनर्स हे जोला आवडतात आणि जो अगदी हसत हसत बऱ्याचशा गोष्टी मार्च आंटविषयी किंवा हे आजीविषयी अनेक गोष्टी ती लॉरीला सांगते की ज्यामध्ये इथं म्हटलं पहा ही जी काही स्त्री आहे किंवा आजी आहे ही एक जाड आणि म्हातारी स्त्री आहे. तिच्याकडं एक इथं म्हटलं पहा फॅट पॉडल मीन्स डॉग आणि एक पॅरॉट एक पोपट पण आहे की जो स्पॅनिश भाषेमध्ये बोलतो. अँड द लायब्ररी वेअर शी रॅव्हल्ड REVELLED. रॅव्हल्ड मीन्स एन्जॉईड इन अ लाईव्हली नॉईझी वे विदाऊट ड्रिंकिंग अँड डान्सिंग. अशा प्रकारे अनेक गोष्टी त्या आजीविषयी ती लॉरीला सांगते. लॉरी एन्जॉईड that immensely, and when she told about the prim old gentleman who came once to owe March aunt, and in the middle of a fine speech, how Paul had tweaked his wig off to his great dismay, the boy lay back and laughed till the tears ran down his cheeks, and maid popped her head in to see what was the matter. यानंतर जो आणखी बऱ्याचशा गोष्टी तिच्या आजीविषयी सांगते की जेव्हा एक माणूस या ठिकाणी शब्द पहा WOO म्हणजे लग्नाची मागणी घालणे. एक माणूस लग्नाची मागणी घालण्यासाठी जेव्हा मार्च अँटकडे आला होता तेव्हा तो माणूस काहीतरी मोठमोठ्या गोष्टी करतो किंवा बोलत होता आणि बोलत असतानाच अचानक त्याच्या डोक्यावरील केसांचा टोप म्हणजेच विग आपोआप गळून पडतो. आणि हा प्रसंग सांगत असताना लॉरी मोठमोठ्यानं हसतो. हसून त्याच्या डोळ्यामधून पाणी येतं आणि हे काय सुरू आहे हे पाहण्यासाठी एक नोकरानी या ठिकाणी येऊन रूममध्ये पाहते. इथं म्हटलं पहा अ मेड पॉप्ड हर POPPED. पॉप्ड मीन्स पाहिलं. ओ दॅट डज मी नो एंड ऑफ गुड. टेल ऑन प्लीज, he said, taking his face out of the sofa cushion, red and shining with merriment. या ठिकाणी लॉरी आपला लाजळूपणा पूर्णतः विसरून मोठमोठ्याने हसत राहतो आणि म्हणतो की मला आणखी अशा काही गोष्टी सांगा की ज्यामुळं मजा वाटेल. मच इलायटेड with her success, Joe did tell on all about their plays and plans, their hopes and fears for father, and the most interesting events of the little world in which the sisters lived. Then they got to talking about books, and to Joe's delight, she found that Laurie loved them as well as she did, and she had read even more than herself. यानंतर जोला असं वाटतं की आपलं जो काही बोलणं आहे ते खूपच चांगल्या प्रकारचं आहे आणि आपण या दुःखी आणि आजारी अशा मुलाला अगदी हसवलेलं आहे. यानंतर ती तिच्या आयुष्याविषयी अनेक गोष्टी बोलते. तिच्या भविष्याबद्दल प्लॅन किंवा या सर्व बहिणींच्या जे काही आशा अपेक्षा किंवा वडिलाविषयी भीती. त्यांचे वडील हे सैन्यामध्ये कुठंतरी कामाला आहेत आणि ते एका युद्ध मोहिमेवरती बाहेर गेलेले आहेत. त्या वडिलाविषयी वाटणारी भीती, त्यांच्या आशा अपेक्षा स्वप्न याविषयी ती बऱ्याच गोष्टी बोलते. आणि बोलत असतानाच त्यांचा विषय येतो पुस्तकासंबंधी. आणि जेव्हा दोघांमध्ये चर्चा होते तेव्हा
तिला असं समजतं की लॉरीलासुद्धा पुस्तकं वाचायला खूप आवडतात आणि त्याने जोपेक्षाही जास्त पुस्तकं वाचलेली आहेत. इफ यू लाईक देम सो मच कम डाऊन अँड सी आवर्स ग्रँडफादर इज आउट सो यू नीडंट बी अफ्रेड सेड लॉरी गेटिंग अप. आणि लॉरी सांगतो की जर तुला आवड असेल तर खाली चल, आपण लायब्ररी पाहूया किंवा आमचं ग्रंथालय पाहूया. सध्या घरी आजोबा पण नाहीत, त्यामुळे तुला घाबरण्याचं काही कारण नाही. आय एम नॉट अफ्रेड ऑफ एनिथिंग रिटर्न जो विथ अ टॉस ऑफ द हेड. आणि आपलं डोकं हलवत जो सांगते मी कुणालाही भीत नाही. आय डोंट बिलीव्ह यू आर एक्सक्लेम्ड द बॉय लुकिंग ॲट हर विथ मच ॲडमिरेशन दो he privately thought she would have good reason to be a trifle afraid of the old gentleman if she met him in some of his moods. आणि लॉरी सांगतो आय डोंट बिलीव्ह यू आर. आणि मला पण वाटतं की तू कोणाला भीत नसावीस. परंतु लॉरी असा विचार करतो की जेव्हा माझ्या आजोबाची मनस्थिती ठीक नसेल, जेव्हा त्यांचा मूड चांगला नसेल, तेव्हा तुला समजेल की त्यांची भीती वाटते की नाही. द ॲटमॉस्फिअर ऑफ द होल हाऊस बीइंग समर लाईक लॉरी लेड द वे फ्रॉम रूम टू रूम लेटिंग जो स्टॉप टू एक्झामाइन व्हॉट एव्हर स्ट्रक हर फॅन्सी. यानंतर या दोघांच्या चर्चेमुळं संपूर्ण घरातलं वातावरण हे अगदी आनंदी वाटतं. इथं म्हटलं पहा द होल हाऊस बीइंग समर लाईक म्हणजे द ॲटमॉस्फिअर बिकेम प्लीझंट बिकॉज ऑफ देअर लॉफिंग अँड बिकॉज ऑफ देअर टॉकिंग. आणि यानंतर संपूर्ण घराची सहल केल्यासारखंच लॉरी जोला संपूर्ण घर दाखवतो आणि प्रत्येक गोष्ट अगदी कौतुकाने जो पाहत राहते. अँड सो ॲट लास्ट दे केम टू द लायब्ररी वेअर शी क्लॅप्ड हर हँड्स अँड pranced as she always did when especially delighted. It was lined with books, and there were pictures and statues and distracting little cabinets full of coins and curiosities, and sleepy hollow chairs, and queer tables and bronzes, and best of all, a great open fireplace with quaint tiles all round it. आणि यानंतर पुढं म्हटलं पहा ते लायब्ररीजवळ म्हणजेच त्या ग्रंथालयाजवळ आल्याच्या नंतर जो अगदी आनंदी होते. इथं म्हटलं पहा शी क्लॅप्ड हर हँड्स अँड pranced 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 मीन्स टू वॉक प्राऊडली. ती अगदी अभिमानाने चालते, त्याला खूप आनंद होतो हे सर्व पुस्तक वगैरे पाहून. आणि यानंतर त्या लायब्ररीमध्ये पुस्तकाच्या बऱ्याचशा अशा रांगा होत्या, काही चित्र होती, काही पुतळे होते. इथं म्हटलं पहा पिक्चर्स अँड स्टॅच्यूज. यानंतर काही बॉक्समध्ये काही कॉईन्स होते आणि याशिवाय आर्म चेअर्स आणि काही टेबल्स, काही तांब्याच्या वगैरे मूर्ती वगैरे त्या ठिकाणी होत्या. आणि हे सर्व पाहून जो अगदी इम्प्रेसिव्हली या गोष्टीकडे पाहते. इथं म्हटलं पहा अ ग्रेट ओपन फायरप्लेस विथ क्वायंट टाईल्स ऑल राऊंड इट. या ठिकाणी जी की फायरप्लेस जी की जागा होती शेकोटीची ती पण अगदी आकर्षकपणे सजवलेली होती. व्हॉट रिचनेस साइड जो सिंकिंग इन टू द डेप्थ ऑफ अ वेलॉर चेअर अँड गेजिंग अबाउट हर विथ ॲन एअर ऑफ इंटेन्स सॅटिस्फॅक्शन. थिओडॉर लॉरेन्स यू ऑट टू बी द हॅपीएस्ट बॉय इन द वर्ल्ड शी ॲडेड इम्प्रेसिव्हली. आणि हे सर्व वैभव पाहून जो सांगते व्हॉट रिचनेस काय श्रीमंती आहे, काय समृद्धी आहे. आणि ती खुर्चीवर बसत सांगते की थिओडॉर लॉरेन्स म्हणजेच लॉरी तो जगातला सगळ्यात आनंदी मुलगा असायला पाहिजे. ते अगदी इम्प्रेसिव्हली असं हे सगळं सांगते. अ फेलो कांट लिव्ह ऑन बुक्स सेड लॉरी शेकिंग हिज हेड ॲज ही पर्च्ड ऑन अ टेबल ऑपोजिट. आणि समोरच्या टेबलावर बसत लॉरी सांगतो अ फेलो कांट लिव्ह ऑन बुक्स. एखादा व्यक्ती फक्त पुस्तकावर जगू शकत नाही. लॉरीला असं वाटतं की माझ्याकडं सर्व वैभव आहे परंतु आनंदी कुटुंब नाही किंवा बहीण भाऊ आई यापैकी कुणीही त्याला सोबतीला नाही, म्हणून तो खूपच दुःखी आहे. तेव्हा तो म्हणतो इथं कसं अ फेलो कांट लिव्ह ऑन बुक्स
म्हणजे त्या ठिकाणी लॉरीला हे जे काही समोरचं कुटुंब आहे त्यांच्याविषयी हेवा वाटत असावा. बिफोर ही कुड से मोर, अ बेल रँग अँड जो फ्ल्यू अप एक्सक्लेमिंग विथ अलार्म, मर्सी मी, इट्स युअर ग्रँडपा. आणि लगेच एक बेल वाजते आणि यानंतर जो दचकते आणि तिला वाटतं की तुझे आजोबा आले की काय. वेल, व्हॉट इफ इट इज? यू आर नॉट अफ्रेड ऑफ एनिथिंग यू नो, रिटर्न द बॉय लुकिंग विकेड. आणि यानंतर लॉरी अगदी मिस्चिवसली सांगतो की जर आजोबा आले तर काय झालं, तुला तर कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. इथं म्हटल्यापास शब्द लुकिंग विकेड, WICKED, विकेड, याचा अर्थ या ठिकाणी आहे मिस्चिवस बिहेवियर. अगदी गमतीशीरपणे तो म्हणतो की तुला कशाची भीती वाटत नाही, आजोबा आले काय किंवा नाही आले काय. आय थिंक आय एम अ लिटल बिट अफ्रेड ऑफ हिम बट आय डोंट नो वाय आय शुड बी. मार्मी सेड आय माईट कम अँड आय डोंट थिंक यू आर एनी द वर्स फॉर इट, सेड जो कंपोजिंग हरसेल्फ दो शी केप्ट हर आईज ऑन द डोअर. यानंतर पुन्हा जो सांगते की मला भीती वाटण्याचं काही कारण नाही. आणि मार्मी मीन्स माय मदर, आणि माझी आई सांगते की मी कधीतरी एके दिवशी तुमच्या घरी येईन. परंतु हे बोलत असताना जोची नजर मात्र दरवाजाकडेच आहे की यानंतर आजोबा येतील किंवा नाही अशी तिला कदाचित चिंता असावी. आय एम अ ग्रेट डील बेटर फॉर इट अँड एव्हर सो मच ऑब्लाइज्ड. आय एम ओनली अफ्रेड यू आर व्हेरी टायर्ड ऑफ टॉकिंग टू मी. इट वॉज सो प्लेझंट आय कुडंट बिअर टू स्टॉप, सेड लॉरी ग्रेटफुली. यानंतर लॉरी अगदी कृतज्ञतेने सांगतो की तुझ्यासोबत गप्पा मारत असताना बोलत असताना वेळ कसा गेला हे काही कळालंच नाही. इट वॉज सो प्लेझंट. आणि तो म्हणतो इथं कसं, इट वॉज सो प्लेझंट आय कुडंट बिअर टू स्टॉप. आणि मला वाटतं की आपण असं बोलल्यामुळं मला खूपच आनंदी वाटत आहे. तो अगदी कृतज्ञतेने म्हणतो. द डॉक्टर टू सी यू सर अँड द मेड बेकंड ॲज शी स्पोक. आणि यानंतर आलेली जी नोकरानी आहे ती सांगते की सर म्हणजेच लॉरी, की तुम्हाला भेटण्यासाठी डॉक्टर आलेले आहेत. वुड यू माइंड इफ आय लेफ्ट यू फॉर अ मिनिट, आय सपोज आय मस्ट सी हिम, सेड लॉरी. लॉरी सांगतो की 1 मिनिट थांब, मी थोड्याच वेळामध्ये डॉक्टरांशी चर्चा करून येतो. डोंट माइंड मी, आय एम हॅपी ॲज अ क्रिकेट हिअर, आन्सर्ड जो. आणि जो सांगते की मी या ठिकाणी अगदी आनंदामध्ये आहे. आय एम हॅपी ॲज अ क्रिकेट हिअर या वाक्यामध्ये जो हिची तुलना क्रिकेट या कीटकाशी केलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी सिमिली हा फिगर ऑफ स्पीच आहे. तुम्हाला इथं डाव्या बाजूला एक प्रश्न विचारला आहे पहा. आय एम हॅपी ॲज अ क्रिकेट हिअर, नेम अँड एक्सप्लेन द फिगर ऑफ स्पीच. या वाक्यामध्ये आपण सांगू शकतो फिगर ऑफ स्पीच आहे सिमिली, म्हणजेच टू डिफरंट थिंग्स आर कम्पेअर्ड हिअर. या ठिकाणी जो आणि क्रिकेट यांची तुलना केलेली आहे म्हणून तो अलंकार आहे सिमिली. लॉरी वेंट अवे अँड हिज गेस्ट अम्युज्ड हरसेल्फ इन हर ओन वे. शी वॉज स्टँडिंग बिफोर अ फाईन पोर्ट्रेट ऑफ द ओल्ड जेंटलमन when the door opened again and without turning, she said decidedly, I am sure now that I shouldn't be afraid of him, for he has got kind eyes, though his mouth is grim, and he looks as if he had a tremendous will of his own. He isn't as handsome as my grandfather, but I like him. लॉरी डॉक्टरांना भेटण्यासाठी बाहेर गेल्याच्या नंतर हिज गेस्ट म्हणजेच जो रूममध्ये एकटीच असते व ती समोर असलेल्या एका पोर्ट्रेटकडं किंवा फोटोकडं पाहते. या फोटोमध्ये किंवा या पोर्ट्रेटमध्ये लॉरीचे आजोबा आहेत आणि आजोबाचे चित्र पाहून ती बोलू लागते आणि त्याच प्रसंगी दार उघडलं जातं आणि जो हिला असं वाटतं की लॉरी आलेला आहे आणि ती लॉरी आहे असं समजून सांगते की माझी आता खात्री आहे की मी या माणसाला किंवा आजोबांना भेटणार नाही, कारण त्यांचे डोळे हे प्रेमळ आहेत आणि चेहरा
थोडासा गंभीर आहे. ती पुढं सांगते की या व्यक्तीमध्ये किंवा या फोटोमध्ये जे पाहतो ट्रिमेंडस विल ऑफ हिज ओन, आणि अशा प्रकारे अगदी कॉन्फिडंट असा हा माणूस आहे. आणि ती पुढं सांगते की हे आजोबा माझ्या आजोबापेक्षा जास्त दिसण्यासाठी आकर्षक किंवा सुंदर नाहीत, परंतु हा माणूस मला आवडतो. अशा प्रकारे जो बोलत असतानाच मागून एक आवाज येतो, थँक्यू मॅम, सेड अ gruff voice behind her, and there, to her great dismay, stood old Mr. Lawrence. आणि थँक्यू मॅम असा म्हणणारा हा जो रफ आवाज आहे, तो रफ आवाज हा मिस्टर लॉरेन्स यांचा असतो. म्हणजेच ज्यांच्या फोटोविषयी जो बोलत असते तोच माणूस म्हणजेच आजोबा त्याच्या पाठीमागे उभा असतात. आणि ते म्हणतात थँक्यू मॅम. या ठिकाणी पहा GRUFF, ग्रफ म्हणजे रफ, आणि डिस्मे DISMAY, डिस्मे म्हणजे सरप्राईज. आणि हे शब्द ऐकून जो अगदी आश्चर्यचकित होते. पुअर जो ब्लस्ड स्टिल शी कुडंट ब्लश एनी रेडर, and her heart began to beat uncomfortably fast as she thought what she had said. For a minute, a wild desire to run away passed her, but that was cowardly, and the girls would laugh at her. So she resolved to stay and get out of the scrap as she could. यानंतर जो अगदी चकित होते आणि तिला अगदी अनकम्फर्टेबल अशा प्रकारची फिलिंग होते, आणि तिला असं वाटतं की आता हे आजोबा नक्कीच रागावतील आणि इथून आपण पळून गेलं पाहिजे. परंतु ती विचार करते की जर पळून गेले तर माझ्या बहिणी मला हसतील, त्यामुळं मी या प्रसंगाचा सामना केलाच पाहिजे. या ठिकाणी एक शब्द आहे पहा, BLUSH, ब्लश. ब्लश मीन्स टू बी रेड इन फेस बिकॉज ऑफ गिल्टी, की ज्याला म्हणतो आपण थोड्याशा चुकीमुळं स्वतःचा चेहरा लाल रंगाचा होणे. SCARP, स्क्रेप म्हणजे डिफिकल्ट सिच्युएशन, आणि मी या डिफिकल्ट सिच्युएशनचा सामना केला पाहिजे असा विचार जो करते. अ सेकंड लुक शोड हर दॅट द लिव्हिंग आईज अंडर द बुशी आयब्रोज वेअर काइंडर इवन दॅन द पेंटेड वन्स, and there was a slight twinkle in them which lessened her fear a good deal. The gruff voice was gruffer than ever as the old gentleman said abruptly after the dreadful pause, "So you are not afraid of me, hey?" आणि यानंतर जेव्हा जो आजोबाकडे पाहते तेव्हा तिला थोडासा धीर येतो आणि तिला असं वाटतं की आजोबाचे डोळे हे अगदी इथं म्हटलं पहा वेअर काइंडर इव्हन दॅन द पेंटेड वन्स, या पोर्ट्रेटमधील प्रतिमेपेक्षा यांचे डोळे थोडे जास्त प्रेमळ आहेत. आणि हे पाहून त्या थोडासा धीर येतो. आणि नंतर द जंटलमन म्हणजेच आजोबा अब्रप्टली म्हणजे सडनली अचानक विचारतात. काय विचारतात? सो यू आर नॉट अफ्रेड ऑफ मी, हे तुला माझी भीती वाटत नाही का? नॉट मच सर, अँड यू डोंट थिंक मी ॲज हँडसम ॲज युअर ग्रँडफादर? नॉट क्वाईट सर. ते पुन्हा विचारतात की तुझ्या आजोबा इतका मी हँडसम किंवा सुंदर नाही का? ती म्हणते नाही. अँड आय हॅव गॉट अ ट्रिमेंडस विल, शॅव आय ओनली सेड आय थॉट सो, बट यू लाईक मी इन स्पाईट ऑफ इट? यस आय डू सर. अशा प्रकारे आजोबा आणि जो यांच्यामधील हे संभाषण आहे. आणि जेव्हा जो सांगते यस आय डू सर मीन्स यस आय लाईक यू, त्या प्रसंगी द आन्सर प्लीज्ड द ओल्ड जंटलमन. ही गेव अ शॉर्ट लाफ, shook hands with her, and putting his finger under her chin, turned up her face, examined it gravely, and let it go, saying with a nod, "You have got your grandfather's spirit, if you haven't his face. He was a fine man, my dear, but what is better, he was a brave and an honest one, and I was proud to be his friend." यानंतर ग्रँडपा किंवा मिस्टर लॉरेन्स हे आनंदी होतात
आणि यानंतर इथं म्हटलं पहा शुक हँड्स विथ हर, ते जोसोबत हस्तांदोलन करतात. आणि यानंतर ते सांगतात की तुझे आजोबा आणि तू यामध्ये काही गोष्टीमध्ये साम्य आहे. आणि पुढं सांगतात ही वॉज अ फाईन मॅन, तो एक चांगला माणूस होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो एक शूर आणि प्रामाणिक माणूस होता. आणि तुझ्या आजोबाचा मी मित्र आहे याचा मला अभिमान वाटतो. थँक्यू सर. अँड जो वॉज क्वाईट कम्फर्टेबल आफ्टर दॅट, फॉर इट सुटेड हर एक्झॅक्टली. आणि हे दोघातील बोलणं झाल्यानंतर जो अगदी रिलॅक्स होते. आणि व्हॉट हॅव यू बीन डुईंग टू दिस बॉय ऑफ माइन हे वॉज द नेक्स्ट क्वेश्चन शार्पली पुट. यानंतर लगेच पुढचा प्रश्न आजोबा विचारतात की तू इथं या ठिकाणी काय करत आहेस. ओनली ट्राईंग टू बी नेबरली सर. अँड जो टोल्ड हाऊ हर व्हिजिट केम अबाउट. आणि यानंतर जो रिप्लाय किंवा उत्तर देते आणि सांगते की फक्त मी शेजार धर्म पाळत आहे. आणि कशा प्रकारे ती या ठिकाणी आली याचं ती पुन्हा कारण सांगते. यू थिंक ही नीड्स चिअरिंग अप अ बिट डू यू. आणि आजोबा पुन्हा विचारतात की तुला असं वाटतं की लॉरीसाठी थोडंसं चिअरिंग अप किंवा काहीतरी त्याला बोलतं केलं पाहिजे, त्याचा एकटेपणा कमी केला पाहिजे का. येस सर, ही सीम्स अ लिटल लोनली अँड यंग फोक्स वुड डू हिम गुड परहॅप्स. वी आर ओनली गर्ल्स बट वी शुड बी ग्लॅड टू हेल्प इफ वी कुड, फॉर we don't forget the splendid Christmas present you sent us, said Joe eagerly. आणि यानंतर जो सांगते की तो थोडासा एकाकी पडलेला आहे कारण तो घरामध्ये एकटाच राहतो आणि मुलांना साधारणतः कंपनी किंवा त्यांच्याच वयाची मुली हे आवडत असतात. तेव्हा आम्हाला जर काही शक्य असेल तर आम्ही हे काम करू, अशा प्रकारे जो सांगते. ती पुन्हा सांगते की तुम्ही दिलेली ख्रिसमसच्या वेळची जी भेटवस्तू आहे ती आमच्या आणखी लक्षामध्ये आहे. टट टट टट, दॅट वॉज द बॉईज अफेअर, हाऊ इज द पुअर वुमन. यानंतर आजोबा पुन्हा म्हणतात छे छे, त्यात काही मोठी गोष्ट नाही, ते आमच्या मुलाची कामगिरी होती. AFFAIR, अफेअर इथं मिनिंग आहे ॲक्शन किंवा कृती. हे आमच्या मुलाचं काम होतं, म्हणजेच हे लॉरीचं काम होतं. आणि ती पुन्हा विचारतात ती गरीब स्त्री कशी आहे. ती गरीब स्त्री म्हणजे एका गरीब स्त्रीला मार्च फॅमिली मदत करत असते. डुईंग नाईसली सर. अँड ऑफ वेंट जो, टॉकिंग व्हेरी फास्ट ॲज शी टोल्ड ऑल अबाउट द हमल्स इन whom her mother had interested richer friends than they were. आणि हम्मल्स नावाचं एक गरीब कुटुंब आहे आणि या कुटुंबाला मदत करण्यासाठी जोची आई काही बऱ्याच श्रीमंत लोकांचं मत परिवर्तन करते आणि श्रीमंताकडून काहीतरी निधी जमा करून किंवा रक्कम जमा करून ती हम्मल्स कुटुंबाला मदत करण्याचा प्रयत्न करते. त्या स्त्रीविषयी आजोबा इथं चौकशी करत आहेत. जस्ट हर फादर्स वे ऑफ डुईंग गुड. I shall come and see your mother some fine day. Tell her so. There is the tea bell. We have it early on the boys' account. Come down and go on being neighborly. आणि यानंतर आजोबा सांगतात की तुझी आईसुद्धा तुझ्या आजोबासारखंच लोकांना मदत करण्याचं महत्त्वाचं काम करत आहे. एखाद्या दिवशी मी तुझ्या आईची भेट घेण्यासाठी तुमच्या घरी येईन, तसं तिला सांग. आणि यानंतर आजोबा म्हणतात की चहाची वेळ झालेली आहे, चल आपण चहा घेऊया. कम डाऊन अँड गो ऑन बिंग नेबरली. शेजारधर्म आपण पाळूया. इफ यू वूड लाईक टू हॅव मी सर. आणि पुन्हा जो सांगते की जर तुम्ही सांगाल तर मी शेजारधर्म पाळण्यासाठी तयार आहे. शुडंट आस्क यू इफ आय डिडंट. अँड मिस्टर लॉरेन्स ऑफर्ड हर हिज आर्म विथ ओल्ड फॅशन कर्टसी. What would make say to this? Thought Joe as she was marched away, while her eyes danced with fun as she imagined herself telling the story at home. आणि यानंतर जो, लॉरी आणि ग्रँडफादर तिघेजण एकत्र चहा घेतात आणि वापस जात असताना जो विचार करते व्हॉट वूड मेक से टू धिस.
या सर्व गोष्टीसाठी, या सर्व प्रसंगासाठी माझी बहीण मेघ काय म्हणेल आणि तिचे डोळे चमकतात की आता आपण हा संपूर्ण प्रसंग आपल्या बहिणी आणि आईला सांगणार आहोत. आणि याच ठिकाणी हा पाठ संपतो. या पाठावरून आपणाला काय शिकवण मिळते किंवा व्हॉट डू यू लर्न फ्रॉम दिस लेसन, हा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर तुम्ही सांगू शकाल आपण शेजार धर्म पाळला पाहिजे, म्हणजेच शेजाऱ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले पाहिजे. लव दाय नेबर हीच या पाठाची मध्यवर्ती कल्पना आहे. हाच या पाठाचा संदेश आहे. हा पाठ पुन्हा एकदा शांतपणे वाचा. पाठावर आधारित ब्रेनस्टॉर्मिंग ॲक्टिव्हिटीज सोडवण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आणखी एका व्हिडिओ लेक्चरमध्ये दिलेली आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकाल. थँक्यू. हॅव अ नाईस डे.